मित्रांनो, रांजण आपल्याला माहिती, पण रांजणासारखा किल्ला देखील आहे हे तुम्हाला माहिती का? चला आज आपण एक्सप्लोर करूयात रांजणगिरी किल्ला. रस्ता नक्की माहीत नसल्यामुळे स्थानिक लोकांना विचारून शेतातूनच आमचा गड प्रवास सुरू झाला. गडावरती जायला अनेक वाटा असल्याने आम्ही आमच्या वाटा शोधत गडाच्या मध्यवर्ती भागापर्यंत येऊन पोचलो. क्षणभर विश्रांती घेत आणि सूर्यनारायणचे दर्शन घेऊन पुढील वाटेने आम्ही किल्ल्याच्या पठारी भागापर्यंत पोचलो. डाव्या बाजूने गडाकडे जाताना आपल्याला एक गुहा बघायला मिळते. छोट्या खिंडीतून वरती गेल्यावरती गडाचे प्रमुख आकर्षण म्हणजे रांजण आकार बघायला मिळते. त्याच्या विरुद्ध दिशेने काही पायऱ्यांच्या मदतीने आपण गडमाथ्यावरती आलो. गडमाथ्यावरती आपल्याला 2 पाण्याचे टंके बघायला मिळतात. पुढे आपल्याला झेंडाकाठी आणि दगडात कोरलेले शिवलिंग बघायला मिळते. आजची गडभ्रमंती इथेच संपली. भेटूया पुढच्या गडभ्रमंतीमध्ये. धन्यवाद.